वयात आलेल्या मुलांचं करिअर आणि मी घेतलेले निर्णय या संदर्भामधली दोन भागांची मालिका मी याच चॅनलवर प्रकाशित केली. खरं तर त्यामागचा उद्देश हा होता की मुलांवरची जबाबदारी वाढावी. लोकांपर्यंत काही गोष्टी पोहोचल्या की मुलांना कळतं माझ्या वडिलांनी लोकांना हेच सांगितलेलं आहे आणि मला त्याप्रमाणेच आत्ताही वागावं लागेल. कारण एकदा का मुलं वयामध्ये आली की ती तुमचं ऐकत नाही. ही खरं तर दोनच भाग झाले आणि अनेकांची जी काही प्रतिक्रिया होती ती उमटायला लागली. कोणी फोनवर विचारलं, कोणी कमेंट्स केल्या, व्हॉट्सअपवर विचारलं की वयात आलेली जी मुलं आहेत त्यांच्याशी नेमकं वागायचं कसं, त्यांना कसं हँडल करायचं, कारण ती ऐकण्याच्या पलीकडे असतात. मी मात्र त्या बाबतीमध्ये लकी ठरलोय. नुकताच दोघांचा रिझल्ट लागला, दोघेही इंजिनियर झाले आणि माझी जबाबदारी जी होती ती काहीशी कमी झाली की संपली असं मी म्हणेन. कारण त्यांना स्वतःच्या पायावर मी वयाच्या 18-19 वर्षी त्यांना उभं करून टाकलं. आता हे कसं जमलं, का झालं, या संदर्भात जेव्हा प्रश्न विचारायला लागले तेव्हा ही मालिका पुढे घेऊन जावीशी वाटली. आणि म्हणून आजच्या भागामध्ये जी तरुण मुलं आहेत ही आई वडिलांचं का ऐकत नाहीत किंवा त्यांनी ऐकलं पाहिजे म्हणून काय करायला पाहिजे. माझ्या बाबतीमधला किस्सा सांगतोय. आमच्या वाडा कॉलेजमध्ये एक पौराणिक सर म्हणून होते, स्वामी हायस्कूलमध्ये आरएसएसचे प्रचारक होते, एक शिस्तबद्ध माणूस. आणि आमचा पूर्ण सहवास हा त्यांच्या सोबतचा होता, म्हणजे अगदीच त्यांच्याशी आमची जी काही ओळख होती, जे काही नातं होतं ते खूप जिव्हाळ्याचं होतं. मला ते खूप जवळून ओळखायचे. आणि म्हणून एक दिवस जेव्हा मी सगळे पत्रकार करत होतो, म्हणजे सुरुवातीला जेव्हा 18 वर्षी पत्रकार होतो त्यावेळेस अशाच पद्धतीने बातम्या लिहायचो. त्यावेळेसचा काळ वेगळा होता, वेळ वेगळी होती, रोज भांडणं, रोज वाद, रोज मारामाऱ्या, रोज काहीतरी मोर्चे, काहीतरी नवी, म्हणजे एकदम वादग्रस्त म्हणून मी फेमस होतो. जसं एक 24-25 वय झालं तसं मी पौराणिक सरांना सांगितलं. पौराणिक सर वयोवृद्ध होते, मार्गदर्शक होते आणि सगळं काही होतं. त्यांना सांगितलं की लग्न करावं लागेल, आता लग्न करायचं. त्यांनी सांगितलं, हात जोडले आणि सांगितलं, मेहरबानी करून तू लग्न नको करू. कारण पहिली गोष्ट, तू जबाबदार माणूस नाही आहेस, तू बेजबाबदार आहेस, तुला स्वतःला शिस्त नाही आहे. दुसरी गोष्ट, तू पत्नीला सांभाळशील की नाही याची मला शंका आहेच, पण त्या पलीकडे जाऊन सांगतो की मुलांना जन्माला नको घालूस. की मुलांना जन्माला जर घातलं तर त्यांची अवस्था वाईट होईल. तू जे काही करतोस ते सगळं जर बघितलं तर त्यांचं आयुष्य आहे ते वाया घालवशील. म्हणजे असे अनेक लोक करतायत, मुलं जन्माला घालतात, त्यांचं नीट पालन पोषण होत नाही, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. जे स्वतःच्या मुलांना सांभाळू शकत नाहीत त्यांना मुलांना जन्माला घालण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी फार तर लग्न करावं पण मुलं जन्माला घालू. त्यांनी खूप मोठं लेक्चर दिलं मला. म्हणजे जे विचार होते, म्हणजे त्यावेळेस खूप वाचार होतं, वेगवेगळ्या पद्धतीने एखादं कोण बोललं तर ते मनाला लाभून जायचं, त्याच्यावर विचार करायचो. मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपण आजपासून बदलायचं. म्हणजे लोक आपल्याला मुलांना तू सांभाळू शकणार नाही असं तोंडावर सांगतात, तू पत्नीशी नीट वागणार नाहीयेस हे आपल्याला समोरून सांगताय. त्यावेळेस आत्ता आपल्याला बदलायला हवं. आणि त्या दिवसापासून पूर्णतः बदलायला सुरुवात केली. म्हणजे बदलणं खूप सोपं असतं, तुमच्या मनावर जर तुमचा ताबा असला तर तुम्ही बदलता. जे 1992 मी एका छोट्याशा चालीमध्ये ऑफिस घेतलं, त्या ऑफिसमध्ये, त्या कार्यालयामध्ये मी सकाळी 9:30 यायचो आणि 6:30 जायचो. स्वतःला एक शिस्त लावून घेतली. आज 2023 माझ्या कार्यालयामध्ये मी बरोबर 9:30 असतो, म्हणजे असतोच. त्यात खंड नाही पडला, फार कुठे बाहेर गेलो असेल, दौऱ्यावर असेल किंवा इतर गोष्टी असतील तरच, न पेक्षा 9:30 मी ऑफिसमध्ये खुर्चीवर असतो, म्हणजे असतोच. मी पहिली शिस्त लावून घेतली. माझी मुलं ते सगळं बघत बघत पुढे आली. दुसरा एक मी निर्णय घेतला
की आपलं जे कार्यालय असेल ते घर आणि कार्यालय एक असेल, जेणेकरून आपली मुलं आपला बाप काय करतो की कार्यालय कसा असावं, कार्यालयातील कारभार कसा चालतो हे त्यांनी लहानपणापासून बघावं. म्हणजे मी मशाल टॉवरला जेव्हा पहिला ऑफिस घेतलं नंतर घर घेतलं, खाली ऑफिस होतं आणि वरती घर, तेव्हा मुलं खेळायचं पण झालं तर फक्त चार बायरा होतून ऑफिसमध्ये यायचे. त्यांना आपलं कार्यालय कळलं पाहिजे, आपले वडील नेमकं काय करतात, कसं जगतात, कसं बोलतात, कसं वागतात हे सगळं त्यांना कळावं, हा त्याचा मागचा उद्देश होता. मी जेव्हा मशाल हाऊसमध्ये आलो तेव्हा ही खाली माझं ऑफिस आहे, वरती माझं घर आहे. मुलांचा रोजचा सहवास त्या ऑफिसमध्ये असतो, जे ऑफिसमध्ये नेमकं काय चालतं हे त्यांना कळतं. म्हणजे मी दुसरा नेहमी सगळ्यांना सांगतो की आपलं कार्यालय कुठेतरी बाहेर असतं, कारण काही गोष्टी आपल्या घरच्या कानावर पडू नये. आपल्याला शिस्त लावायची असेल तर जे आपलं कार्यालय जे असेल किंवा आपलं व्यवसायाचं ठिकाण असेल ते आपल्या घराजवळ असावं. म्हणजे घरातली लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, घरातल्या लोकांना आपण नेमकं काय करतो ते माहीत होतंय. म्हणजे माझी पाच पायऱ्या उतरलो की माझ्या ऑफिस आहे, त्याच्यामुळं माझे नातेवाईक मंडळी, माझ्या घरी येणारी लोक ही सगळी कार्यालयामध्ये ये जा करत असतात. आपलं एक प्रकारचं दडपण असतं, दबाव असतो, आपण शिस्तीत वागतो, बऱ्याच गोष्टी घडतात. म्हणून पहिल्यांदा मी ते कार्यालयाचा नियम बनवला. त्याच्यानंतर मी त्यांना फिरायला घेऊन जाताना मी एकटा कधीच नाही गेलो. मी फार क्वचित असे प्रसंग असतील की मी एकटा गेलो. मी लहानपणापासून त्यांना टूरवर नेलं आणि टूर म्हणजे काही बघायला नाही दिलं. बघणं हा उद्देश होताच, पण त्याच्यामध्ये शिकणं हा खूप मोठा विचार त्याच्यामध्ये होता. म्हणजे मी बऱ्याच देशांमध्ये, परदेशामध्ये त्यांना घेऊन गेलोय. तिथे जाताना त्यांना बरोबर घेऊन गेलोय आणि त्यांची चर्चा करताना आपण त्या ठिकाणी नेमकं काय असतं, त्या ठिकाणीमध्ये त्यांनी कसं घडवलं असेल, तिथे त्यांनी व्यवसाय कसा उभारला असेल, या ज्या सगळ्या गोष्टी उभारल्या त्या कशा उभारल्या असतील या संदर्भात त्यांना मी बोलतं केलं. त्यांना ती सवय लागून गेली की कुठे जाताना, म्हणजे आम्ही सहलीला घेताना फक्त कॅमेरा घेऊन किंवा फोटो काढण्यासाठी जायचं नाही, फक्त एन्जॉय करायला जायचं नाही, काहीतरी शिकून यायचं. मी तरी घरी असलो, म्हणजे मी बरोबर, आमच्याकडे एक नियम आहे म्हणजे आमच्या सगळ्या पूर्ण कुटुंबामध्ये, म्हणजे भावांच्याही घरामध्ये तीच परिस्थिती आहे, माझ्याकडेही तीच परिस्थिती आहे, सगळ्यांनी एक नियम लावून घेतला होता की अंधार पडण्याच्या आत मुलगा असेल, मुलगी असेल, वडील असेल, आई असेल, कोणी घरातला प्रत्येक सदस्य हा घरामध्ये पाहिजे अंधार पडण्यापूर्वी. म्हणजे मी 7 पुढे कधी बाहेर नसतो. मी फार तर मी इथून शरद नगर तिथून घरी 7:30 इथपर्यंत ठीक आहे, त्याच्या पलीकडे माझ्या घरातला कुठलाही सदस्य हा बाहेर नसतो. आपण नेहमी सांगतो म्हणजे लहानपणापासून मी शिकत आलोय, उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्या सगळ्या गोष्टी वाईट होतात ना त्या अंधारात होतात. वाईट सवयी मुलांना, तरुण मुलांना लागतात. म्हणजे तरुण पोरं जी आहेत, मुलं वयात येताना जी आहेत, ती पोरं 7 घरात पाहिजेत. ती घरी आल्यानंतर काय हा तर तेवढा प्रश्न असतो, म्हणून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्यांच्याबरोबर बोललं पाहिजे. सुरुवातीला ते ऐकून घेतात, जसंशी ती मोठी होतं तसतसे त्यांचे विचार बदलतात आणि मग आपण आपले विचार बदलले पाहिजेत. मला जर एखादा मुद्दा पटवून द्यायचा असला, एखादा सांगायचा असला, तर मी माझ्या मुलाला सांगतो मला या विषयावर पिक्चर बघायचं. म्हणजे हल्ली ते नेटफ्लिक्स किंवा इतर OTT प्लॅटफॉर्म जे आहेत त्याच्यावर प्रचंड माहितीचा खजाना आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही सांगा की आम्हाला सेल्समन म्हणजे विक्री कशी करायची याच्या संदर्भामधला पिक्चर बघायचा आहे. मी जर माझ्या पोराला सांगितलं की सेल्समन बनताना किंवा विक्री करताना ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, बिझनेस करताना त्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत, तर तो ऐकत नाही, तो ऐकायला कंटाळा करतो. पण तेच जर त्याला पिक्चरमधून दाखवलं तर त्याच्यावर परिणाम होतो. मी म्हणजे दोन्ही मुलांपैकी कोणाला तरी सांगायचं हा पिक्चर मला बघायचा आहे किंवा असा कोणता पिक्चर या विषयावर, अनेक पिक्चर असतात ते लावून देतात. त्यांच्याबरोबर बसून पिक्चर बघणं आणि पिक्चर संपल्यानंतर त्या पिक्चरवर चर्चा करणं, तिथं नेमकं काय घडलंय, काय चुकलंय, काय बरोबर आहे, पोरांना बोलतं करायचं. पोरांना एकदा बोलतं केलं की ती पिक्चर पण बघताना असे मन लावून बघतात की आपला प्रश्न विचारणार आहे. म्हणजे आम्ही कोणताही पिक्चर बघताना, कोणतीही सिरीज बघताना, ज्याचा सिरियल्स नवीन नवीन आलेल्या त्या बघताना, त्या प्रत्येक गोष्टींवर चर्चा करतो. पोरं बोलतात, पोरं पिक्चर संदर्भात, सिरियल संदर्भात किंवा जे काही सोशल मीडियावर ते वाचतात त्याच्याबद्दल ते बोलतात. म्हणजे मी सवय लावून घेतली होती की घरामध्ये खेळणं नाही आणायचं लहान पोरं असताना. पेपर म्हणजे रोजचे 20-25 पेपर घरामध्ये यायचे. जे पण
पाक्षिक असायचं, साप्ताहिक असायचं, म्हणजे लोकप्रभा असेल, मार्मिक असेल किंवा इतर जत्रा किंवा आणखी कोणती जी पण साप्ताहिक त्यावेळेस निघायची ती घरात आलीच पाहिजेत. पुस्तकं विकत घेऊन आणायची, त्यांनी वाचवणं हवं वाचत, पण ती खेळतात त्याच्याबरोबर, ते बघतात. मुलांना सवयी लागल्या, मुलं आता स्वतः पुस्तकं मागवतात, मुलं वाचतात. स्वतःमध्ये मी बदल केला, मी प्रचंड पुस्तकांचं वाचन केलेलं, म्हणजे रोज मी सगळे पेपर वाचल्याशिवाय झोपत नाही, कुठलंही पुस्तक वाचल्याशिवाय मला झोप लागत नाही. त्याच सवयी मुलांना लागल्या, म्हणजे मुलांना सतत नावं ठेवणं. म्हणजे माझा मोठा मुलगा विराज, त्याला की मोठा किस्सा आहे की त्याला एक तारक मेहता नावाची सिरीज, जी सिरियल आहे, ती खूप आवडायची, म्हणजे अजूनही तो आवडते, तो अजूनही आग्रहाने बघतोय. म्हणजे आता जॉबला लागला तरी आता तो तारक मेहता काही सोडत नाहीये. सुरुवातीला तो जो तारक मेहता लावायचा तेव्हा मी खूप इरिटेट व्हायचं, अरे काय याच्यामध्ये काय आहे. मी ती सिरियल मी बघितली, लक्षात आलं की जुने पुराणे विनोद आहेत, जुनं सगळं हे सांगतायत आणि हे का बघतोय. नंतर माझ्या लक्षात आलं की तो वाईट तर बघत नाही ना, तो चांगलं बघतोय. तारक मेहतामध्ये वाईट काय आहे. त्या दिवसापासून म्हणजे मी उलटा विचार केला, म्हणजे त्याला तारक मेहता बघू नको, टीव्ही बघू नको हे सांगितलं, मी त्याच्यावर बघायला लागलो, त्यालाही मजा वाटायला लागली. मग त्याचं बघून झालं की मी माझं लावायचं, मग ते त्याला बघायला लागलं. माझ्याकडे 24 तास, मी जर घरी असलो तर फक्त बातम्याच लागतात, मग ते बातम्या त्यांना बघायला लागतात, ते बातम्या बघतात. पण त्याचबरोबर तारक मेहताही तो बघायचा. आणखीन ते कपिलची सिरियल्स असेल, कपिल शो किंवा हसण्याचे जेवढे शो असतील तेवढे मला आवडतात, ते मी लावायचो, ते बघायचे. आता तारक मेहतावरनं जे सुरुवातीला आमचे वाद व्हायचे ते नंतर मी स्वतःमध्ये बघा, कारण मुलगा ऐकणार नाही मला माहिती होतं, तो मी नुसता चोरून बघेल, तो मोबाईलवर बघेल, त्याच्यापेक्षा तो वाईट बघत नाही ना हा विचार मी केला आणि सोडून दिलं. म्हणजे मुलांना विरोध करण्यात काही पॉईंट नसतो, ते जे काही करतात ते वाईट काय का हे बघणं आणि त्यावर त्यांच्याशी चर्चा करणं हे गरजेचं असतं. म्हणजे मी त्यांच्यावर अनेक सिरीज बघितलेल्या आहेत, अनेक फिल्म्स बघितलेल्या आहेत. म्हणजे मी पिक्चर बघायला जाताना आम्ही कुटुंबासह जातो, थिएटरला जाताना घरामध्येही एकत्र बसून तो पिक्चर बघतो आणि त्याच्यावर चर्चा करतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. संध्याकाळी आल्यानंतर आपण एकदा जेवण केलं की आम्ही संध्याकाळी टेरेसवर फिरायला जाणं आणि टेरेसवर फिरायला जाताना एक तास अशा स्वरूपाच्या गप्पा मारणं की ज्याच्यामध्ये ज्ञान वाढेल. म्हणजे लहान असताना मला एका इंजिनियरचा माझ्यावर खूप प्रभाव होता. त्या इंजिनियरने मला सांगितलं होतं की आम्ही मुलांना समुद्रावर फिरायला, म्हणजे ही गोष्ट खूप आधीची आहे, 1990 वर आहे, त्या काळचे ते इंजिनियर होते. त्यांना समुद्रावर मुलांना घेऊन गेलो आम्ही की समुद्रावर भारताचा नकाशा आम्ही काढायचो, इथे किल्ले बनव हे बनव त्याच्यापेक्षा नकाशा काढायचो. आणि तो नकाशा काढताना तिथे काश्मीर कुठे आहे, महाराष्ट्र कुठे आहे, गुजरात कुठे आहे हे त्यांना विचारायचं, ते शोधायचे. काय आकाशाकडे बघताना ध्रुव तारा कुठे आहे किंवा आकाशामधल्या आकाशगंगा या संदर्भात जी काही विचार असतील ते मांडायचे, त्याकडून ते बदवून घ्यायचे, त्या पद्धतीची त्यांच्याशी चर्चा करायची. हे त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये भिनलं होतं, ते इंजिनियरने सांगितलं होतं आणि आम्हीही त्याच विषयावर बरोबर चर्चा करायचो. म्हणजे मी पहिलीपासून त्या इंजिनियर होईपर्यंत दोघांची पुस्तकं बघितलेली नाहीत. मी त्यांना अभ्यास कर किंवा अभ्यास अशा पद्धतीने कर हे कधीच सांगितलं, ते डिपार्टमेंटच माझं होतं. मी ते माझ्या पत्नीकडे देऊन टाकलं होतं, हे तू बघायचं. म्हणजे मला 7वी-8वीला एक वर असताना बऱ्याच वेळा माझी जमली व्हायची, कोणी विचार कितवीला आहे, मी सांगायचं 9वीला आहे आणि तो 8वीला असायचा. म्हणजे तो कितवीला आहे हेही मी डोक्यात ठेवलं नव्हतं, त्याच्यामध्ये मी हस्तक्षेप केला नव्हता. काही मला पाहिजे होतं की ह्या मुलांना टक्केवारी पाहिजे किंवा त्याला खूप मार्क्स पाहिजे असं नकोय, कारण आपण जे गणित शिकलो त्याचा आता काहीच उपयोग नाही आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने गणित शिकवलं, ज्या पद्धतीने आपण गणित शिकलो, आत्ता सध्याच्या काळामध्ये ते गणित कालबाह्य झालं. म्हणजे आपल्याकडे कॅल्क्युलेटर आला, मोबाईलवर कॅल्क्युलेटर आला, आपण 1 मिनिटामध्ये आपण मोठमोठी गणितं सोडवतो. आपण जो काही इतिहास भूगोल शिकलो त्याचा आत्ता आपल्याला आपल्या जीवनामध्ये नेमका काय उपयोग होतो, काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून ते गरजेपुरती शिकणं ठीक आहे, ते अभ्यासक्रमामध्ये आहे म्हणून शिकणं ठीक आहे, पण माझा त्याच्यावर खासा काही विश्वास नाही. म्हणजे मार्कांबरोबर त्याच्यात चांगले मार्क्स मिळाले तो भाग वेगळा. म्हणजे विराज 10वीला 94% होते, आता तो कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला पहिला आला आहे, पण त्यांना फोर्स कधी केला. म्हणजे तुम्ही अभ्यासासाठी किंवा मार्क्स एवढेच पाहिजे म्हणून फोर्स करू नका. अभ्यास करण्यासाठी जी परिस्थिती असते ती तुम्ही निर्माण केली पाहिजे. म्हणजे आत्ताची घटना सांगतो, म्हणजे पुढं सांगतात की ऐकत नाही आहेत, म्हणजे मुलं का ऐकत नाही आहेत. आत्ताची मुलं म्हणजे सगळ्यांचा उठण्याचा जो टाईम आहे ना सकाळचा, तो खूप लेट आहे.
सकाळी कोणीच उठत नाही. आमच्या घरामध्ये मच्छमच व्हायची, म्हणजे मी सकाळी यांना उठवायला मी 4-5 वेळा हाका मारायला लागायच्या. नंतर मी विचार केला, अरे यार रोज काय हाका मारायच्या यांना, म्हणजे तब्येतही दोघांच्या वाढल्या होत्या, दोघांची वजनही वाढली होती. जर वजन कमी करायचं असेल तर व्यायाम करा, आणि व्यायाम करा सांगून ते काही व्यायाम करत नव्हते. जिम लावून बघितली, सगळं करून बघितलं. हे जिमला एकदा जातात, दोनदा जातात, 8 दिवस ठीक आहे, 9व्या दिवशी परत ते गायब होतात. मग मी त्याच्यावर आयडिया केली, आमच्या शरद नगरमध्ये स्वप्नपूर्ती वेलनेस सेंटर या नावाने एक सेंटर सुरू करून टाकलं. म्हणजे खरं तर ते मी माझ्या मुलांसाठी, आता लोक खूप मोठ्या प्रमाणात येतात तो भाग वेगळा, पण ते माझ्या दोन्ही मुलांसाठी मी ते सुरू केलं होतं. ज्यावेळेस सुशांत कॉलेजमध्ये होता आणि विराज घरी होता, विराजचं कॉलेज संपलं होतं आणि परीक्षा झाली होती, त्यावेळेस त्याला जेव्हा मी सांगायचो की व्यायामाला जा, तो उठत नव्हता. मी स्वतःला शिस्त लावून घेतली की रोज सकाळी 6 वाजता उठायचं आणि त्या वेलनेस सेंटरमध्ये जाऊन व्यायाम करायचं, म्हणजे इथून 3 किलोमीटरवर जायचं आणि तिथे जाऊन तिथे लोकांसोबत व्यायाम करायचं. खरं तर खूप कठीण होतं माझ्यासाठी की एवढी वर्ष परिश्रम केल्यानंतर वयाच्या 53व्या वर्षी पुन्हा सकाळी 6 उठायचं, रात्री उशिरापर्यंत जागून, तर ते शक्य होत नव्हतं. पण जर तुम्हाला मुलांची काळजी असेल तर तुम्हाला उठावं लागेल. म्हणून मी सकाळी 6 उठायचं, त्याला एकच सांगायचं की मला नेऊन शरद नगरला सोड. माझ्या मुलांचं एक बरं आहे, म्हणजे मला ते उलट बोललेलं नाही, म्हणजे आत्ताच्या क्षणापर्यंत तरी, म्हणजे मोठा 23 वर्षात आहे, सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकले, उलट बोललेलं, म्हणजे अनेक क्वालिटीज त्यांच्या आहेत, म्हणजे ते ॲप्रिशिएट करणार, याच्यापुढे ते ऐकतील ना ऐकतो भाग वेगळा, पण आत्ताच्या क्षणापर्यंत तरी मला उलट बोललेले नाही आणि मी ते सांगितलंय ते नाकारलेलं नाही. तो मला सोडायला यायला लागला त्याच्या स्वतःच्या कारमधून, आणि येताना त्याला मी सांगायचो की तू थांब, मी व्यायाम करतो तोपर्यंत. तसं तू मी पण व्यायाम करतो, तुम्ही मी बसून काय करू गाडीमध्ये. मग तो व्यायाम करायला लागला, त्याला सवय लागली. म्हणजे मी एक अख्खं वेलनेस सेंटर ज्या कामासाठी सुरू केलं होतं त्याच्यामागचा उद्देश हाच होता की माझ्या मुलांचं वजन कमी व्हावं, उद्देश सफल झाला. मी रोज चालायला लागलो, तो रोज यायला लागला, जे काही पथ्य सांगितली जायची ती पाळायचा, जे खाणं पिणं होतं त्यामध्ये बदल केले. म्हणजे आत्ताची गोष्ट अशी आहे की त्याला जेव्हा जॉब लागला ठाण्यामध्ये, तो तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी त्यांनी स्वतःला जिम लावून, म्हणजे पहिल्यांदा तो जिममध्ये गेला, जिममध्ये प्रवेश घेतला आणि सांगितलं नाही मी व्यायाम करणार. मी ज्याचं वजन 102-105 किलो असं झालं होतं, तरी 14-15 किलो वजन तो कमी करून मग घरी आला. म्हणजे मुलांना जबरदस्ती करून किंवा त्यांना वारंवार सांगून ती कोणाचंच ऐकत नाही, ते आई बापाचंही ऐकत नाही, त्याच्यासाठी परिस्थिती निर्माण करावी लागते. मी अख्खं वेलनेस सेंटर सुरू केलं आणि त्या वेलनेस सेंटरमध्ये स्वतः व्यायाम करायला लागलो. ते 53व्या वर्षी कळलं की आईला आपल्यालाच व्यायामाची गरज आहे, पोरांना सोडून द्या, आपल्यालाच आरोग्यच जपायला पाहिजे या वयामध्ये. म्हणजे पोरांना शिकवता शिकवता मी शिकलो. आता माझ्या मशाल हाऊसच्या वर रोज काही तरुण मंडळी येतात, काही महिला येतात आणि ते रोज व्यायाम करतात. त्यांच्याबरोबर आता सुशांत रोज सकाळी 6 असतो, तो व्यायाम करतो, तोही आता व्यायामकडे चांगल्या दृष्टीने बघायला लागलाय. गेलं नॉनव्हेज त्यांनी सोडलं, म्हणजे आम्ही नॉनव्हेज आणणं कमी केलं होतं की पुढं खातात म्हणून, आता त्यांनी सांगितलं मी खाणारच नाही, मी तो खात नाही आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर बदल घडवायचे असतील तर स्वतः आपल्याला बदललं पाहिजे. आपण आपल्या ज्या काही सवयी आहेत त्या सोडल्या पाहिजे, आणि त्या जर तुम्ही जर सवयी सोडल्या तरच मुलांचं करिअर आपण घडवू शकतो. म्हणजे ज्यावेळेस माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की बापाची चप्पल मुलाला यायला लागली की बापाने मुलाचं मित्र बनलं पाहिजे, आणि हे मित्रत्वाचं जे नातं आहे ते खूप प्रभावीपणे जपलं पाहिजे, आणि ते जर तुम्ही जपलं तर मुलं तुमचं ऐकतात. मुलं दम देऊन त्याला मारझोड करून, म्हणजे मी विराज जन्माला आल्यापासून आत्तापर्यंत 23 वर्षाचा होईपर्यंत तर हात लावलेला नाही, मी मारलेला नाही, ओरडलोय. ओरडणं त्याला काफी आहे, म्हणजे एकदा ओरडलो की तो ऐकतो, त्या लक्षात येते. पण मला मी ठरवलं होतं याला हात नाही लावायचा, म्हणजे मुलांना रोज मारावं लागतं, झोडावं लागतं. मी विराजला हात लावलेला नाही, मी 23व्या वर्षापर्यंत त्याला हात लावला नाही, आणि त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण करताना काय हवं काय नको ते पाहताना योग्य काय ते आधी बघितलंय. जर ते योग्य असेल तर त्याला सांगणं, त्याला कन्व्हिन्स करणं, त्याच्या त्याला लेक्चर देणं आणि त्याच्यानंतर ती गोष्ट करणं, ही गोष्ट अंमलात आणली. मी त्याला बोलायचं असेल, सांगायचं असेल त्याच्याशी, तर आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही चारही लोक, म्हणजे पत्नी, मी, माझा मुलगा,
आम्ही सगळेजण एकत्र म्हणजे आई होती आई पण सगळेजण पत्ते खेळायला बसायचो. म्हणजे तुम्हाला मुलांच्या मनातलं काय काढायचं असेल त्यांचा खेळ कोणता आवडीचा आहे किंवा ते कोणतं खेळ खेळताना आपल्याशी बोलतील ते पहिल्यांदा आम्ही बघायचो. मी बघितलं पत्ते खेळताना खूप हौसेमध्ये मध्ये असतात सगळेजण एकत्र बसणं पत्ते खेळणं आणि ते खेळता खेळता मग विषय काढणं आणि त्यांच्या मनातून वदवून घेणं ही खूप मोठी कला असते. आणि त्याच वेळेस त्यांना सांगणं हे नाही हे चुकीचं असतं हे बरोबर असतं किंवा अनेक पुस्तकांमधली उदाहरणं देणं त्याच्या पुढे वास्तव जर ठेवलं तर आत्ताच्या पूर्ण कळतं चांगलं काय आणि वाईट काय. मग ते वास्तव पाहिजे. आपण काय करतो आपण पुराणातल्या अगदी फार पूर्वीच्या गोष्टी त्यांना सांगतो की तेव्हा असे होते हे असे होते. आता वेळ बदलला आहे मित्रांनो काळ बदलला आहे. तेव्हाच्या गोष्टी हे कालबाह्य झाल्या त्या लोकांना पटत नाही. म्हणजे मी जर सांगितलं माझ्या मुलाला की मी जेव्हा वाडा शहरामध्ये आलो तेव्हा झाडू मारत होतो एका किराणा मालाच्या दुकानामध्ये मुलाला त्याचं काही आपूप नाही आहे. तो सांगतो तुम्ही मारत असाल माझं काय त्याच्यामध्ये माझी काही चूक आहे मला तर झाडू मारायला लागली नाही मी का मारू. मग त्यावेळेस जर त्याला सांगितलं की सावजी ढोलकिया नावाचा जो माणूस आहे गुजरातचा त्याचा मुलगा ह्या ह्या पद्धतीने त्यांनी उभं केलंय त्याला तुला त्या पद्धतीने उभं राहायचंय. धीरूभाई अंबानीचा मुलगा मुकेश अंबानी असा घडलाय आणि म्हणून तो धीरू अंबानी होता का तो मुकेश अंबानी आहे हे जेव्हा आपण त्यांना पटवून देऊ तेव्हा ते झाडू मारायला तयार होतील. आपल्या कहाण्या सांगून किंवा पुराणातल्या गोष्टी सांगून पोरं कधीही सुधरत नाहीत. पोरांच्या गोष्टी कालबाह्य वाटतात त्या गोष्टींवर आत्ताच्या पिढीचा अजिबात विश्वास नाही. म्हणून त्यांच्या कलेनं घेऊ म्हणजे मी त्यांच्याबरोबर बुद्धिबळ खेळतो मी त्यांच्याबरोबर कॅरम खेळतो त्यांना जे काय खेळ येतील. मी तुम्ही एकदा घरामध्ये 7 गेला की दुसऱ्याची 9:30 मी ह्याच्या बाहेर पडतो त्या दरम्यान पोरं तुमच्या हातामध्ये असतात तुमच्या घरातली मंडळी तुमच्या जवळ असतात त्यावेळेस जर तुम्ही त्या संधीचा योग्य फायदा घेतला तर मुलांचं करिअर हे चांगल्या प्रकारे घडू शकतं. आपलं काय होतंय आपलं यायचा ठाव ठिकाणा नसतो. आपण रात्री बेरात्री कधीतरी येतो सकाळी लवकर उठून जातो तेव्हा ती जबाबदारी खरं तर अशा स्थितीमध्ये पत्नीची असते जे घरामध्ये असतील त्यांची असते किंवा ती जबाबदारी पुस्तकांची असते ती जबाबदारी पिक्चर सिनेमात जे आहेत सिरियल्स आहेत त्यांची असते. पण ती कोणाने कोणत्या सिरियल्स बघाव्यात कोणते पिक्चर बघावेत मी आपण सांगितलं हा पिक्चर होतो बघणार नाही. म्हणजे मी आत्ताही माझा मुलगा छोटा मुलगा सुशांत तो खूप मोठी मोठी पुस्तकं इंग्रजी मागवतो. आता ती इंग्रजी पुस्तकं मला वाचता येतात म्हणजे इंग्रजीचं मला गंधही कळत नाही म्हणून मग त्या मी सांगतो की याच्यात भाषांतर करून दे मला याच्यामध्ये नेमकं काय आहे ते सांग. आता ते भाषांतर करायला सांगणं म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये ते पूर्ण पुस्तक घालणं हा माझा उद्देश असतो. तो भाषांतर करताना तो पूर्ण वाचेल त्याचा अर्थ लागेल तो मग मला सांगेल ही खूप मोठी प्रक्रिया आहे आणि खूप सोपं आहे. तो स्वतःच पुस्तक मागवतो स्वतःच सगळं वाचतो आणि मला तो मराठीत करून मला तो सांगतो त्याच्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये काही विचार हे फिट बसतात. अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या म्हणजे वयात आलेल्या मुलांचं करिअर आणि मी घेतलेले निर्णय हे खरं तर मी दोनच भागांसाठी केलेली मालिका होती. मात्र आता तुमचे प्रश्न यायला लागले त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला या मालिकेमधून देणार आहे. फक्त ते थोडक्यात सांगता येणार नाही म्हणजे लोकांना आता थोडक्यात पाहिजे किंवा सगळं असं फास्ट फूड झालंय पटकन सांगा काय करू. जर ते तुम्हाला नीट पटवून दिलं नाही ते जर तुम्हाला नीट सांगितलं नाही म्हणजे ज्या गोष्टी खऱ्या घडल्यात ते वास्तव जर समोर आलं नाही तर त्याचा आपल्याला काहीही उपयोग नसतो. आणि म्हणून तुम्ही कितीही पैसा कमवा जर तुमची पोरं चांगली निघाली तरच त्या पैशाचा उपयोग आहे. ती जर वाईट निघाली तर तुम्ही कितीही संपत्ती निर्माण करा त्या संपत्तीचा त्यांना काहीही उपयोग नाही.